ऊस हे गुलामगिरीचं पीक आहे असं गोपीचंद पडळकर यांनी म्हटलंय। गुलामगिरीचे ऊस पीक घेणं बंद केलं पाहिजे। ऊस पीक न घेण्याचं पडळकरांनी शेतकऱ्यांना आवाहन केलंय। ऊस पीक घेणं बंद केलं तरच राजकीय क्रांती होईल असंही त्यांनी म्हटलंय। सांगलीच्या ईश्वरपूर इथे अहिल्यादेवी होळकर यांच्या 301व्या जयंतीनिमित्तानं आयोजित एका सभेमध्ये ते बोलत होते आणि त्यावेळेला त्यांनी हे विधान केलंय। की आता गुलामगिरीचे ऊस हे पीक आपण बंद केलं पाहिजे तर तुम्ही राजकीय क्रांती करू शकता। हे बाजूला करा। अनेक विषयाचा आपल्याला तुम्हाला जर राजकीय चळवळ करायची असेल तर तुम्हाला गुलामगिरीतून मुक्त व्हावं लागेल। गुलामगिरीतून मुक्त व्हायचं आहे, पहिल्यांदा ऊस काढून टाकला पाहिजे। मग कारखाना अडवा येतोय, वाटत अडवी येते, ट्रॅक्टर अडवणं हे